ऑरेंज गेट कोस्टल रोड टनेलची एक नवीन अपडेट आली आहे. आता ठाणे कल्याण भिवंडी येऊन फक्त 20 मिनिटात मुंबई गाठता येणार आहे. 9 किलोमीटरच्या बोगद्यांसाठी कमीत कमी 7,765 कोटींचा खर्च अपेक्षित असणार आहे. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण याचा रोडमॅप कसा असणार आहे ते जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या आरबी मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. दक्षिण मुंबई ते उपनगरात वाहनांना सिग्नलमुक्त मार्ग देण्यासाठी 9.23 किलोमीटरचा कॉरिडॉर तयार होणार आहे. 9.23 किलोमीटर मार्गांपैकी 6.23 किलोमीटर मार्ग भूमिगत होणार आहेत. या प्रकल्पाच्या माध्यमातून ईस्टर्न फ्री वे थेट कोस्टल रोडला जोडण्याचा आराखडा तयार करण्यात आला आहे. हा कॉरिडॉर PD मेलो रोडवर असलेल्या ऑरेंज गेटपासून मरीन ड्राईव्हजवळ बांधलेल्या जाणाऱ्या कोस्टल रोडपर्यंत असणार आहे. कॉरिडॉरच्या बांधकामासाठी 7,765 कोटी रुपये खर्च येणार आहे. 6.51 किलोमीटर लांबीचा हा बोगदा टनेल बोरिंग मशीनच्या मदतीने बांधला जाणार आहे. बोगद्याचा व्यास हा 11 मीटरचा असणार आहे. बोगद्यात वाहनांच्या वाहतुकीसाठी 2-2 लेन असणार आहेत. आणीबाणीच्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी बोगद्यात अतिरिक्त 1 लेन रस्ता तयार केला जाणार आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर ठाणे कल्याण भिवंडी चेंबूर या दिशेकडून दक्षिण मुंबई किंवा उपनगरात जाणाऱ्या वाहनांना सिग्नलमुक्त मार्ग उपलब्ध होणार आहेत. मित्रांनो, ईस्टर्न फ्री वे चेंबूर इंडियन ऑइल जवळून सुरू होतो आणि CSMT जवळील PD मेलो रोड येथे संपतो. मरीन ड्राईव्ह ते मीरा भाईंदर दरम्यान कोस्टल रोड तयार होत आहे. 9.23 किलोमीटर लांबीच्या कॉरिडॉरच्या निर्मितीमुळे हे दोन्ही प्रकल्प एकमेकांना जोडले जाणार आहेत. मित्रांनो, चला तर मित्रांनो आता आपण जाणून घेऊया या प्रकल्पाची वैशिष्ट्ये काय असणार आहेत ते आता आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. या प्रकल्पाची एकूण लांबी 9.23 किलोमीटर असणार आहे. 6.51 किलोमीटरचा मार्ग अंडरग्राउंड असणार आहे. मित्रांनो, बोगद्याचा व्यास हा 11 मीटरचा असणार आहे. 2-2 लेन असणार आहेत. 1-1 लेन इमर्जन्सी मार्ग असणार आहेत. जमिनीपासून 40 मीटर खाली असणार आहे. आणि मित्रांनो, मेट्रो कॉरिडॉरच्या खाली हा बोगदा असणार आहे. बाकी मित्रांनो, तुम्हाला या प्रकल्पाबद्दल काय वाटतं आहे, तुमचं मत काय आहे ते सगळं तुम्ही या व्हिडिओच्या कॉमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर या व्हिडिओला आत्ताच तुम्ही लाईक करू शकता आणि या व्हिडिओला तुम्ही शेअर पण करू शकता. तोपर्यंत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व बेल आयकनला प्रेस करा. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.